नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. वेलकम बॅक टू अनदर न्यू व्हिडिओ. टायटलवरून तुम्हाला समजले असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात होणार आहे. आज आपण व्हिजिट करणार आहोत हिडन अशा वॉटरफॉलला. निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा वॉटरफॉल खरंच खूप सुंदर आहे. भन्नाट अशी ट्रेक होणार आहे किंवा भन्नाट अशी ही व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. हा वॉटरफॉल कुठे आहे तर ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. पेनखोपोली रोडला सातेरी गाव आहे. सापोलीपासून सातेरी हा छोटासा रोड आहे. त्या रोडने आपल्याला आतमध्ये यावं लागतं. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा बंगला लागतो आणि या बंगल्याच्या इथूनच आपला हा इथून छोटासा म्हणजे 5 मिनिटाचा ट्रेक सुरू होतो. इथून जर तुम्ही बघितलात तर हा इथून वॉटरफॉल क्लिअर आपल्याला दिसतो. म्हणजे अंदाजे 15 ते 20 मिनिटाची ही ट्रेकिंग आहे छोटीशी. तर चला जास्त टाइमपास न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आहे रोड मित्रांनो, खूप सुंदर असा हा रोड आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता हा रोड आहे. म्हणजे ओपन आहे आणि या कुंपणीला लागून अशी ही पायवाट आहे. त्या पायवाटेनेच आपल्याला जायचं आहे. दोन्ही बाजूच्या या गर्द हिरवळीमधून आपण ही छोटीशी पायवाट तुडवत पोहोचतो खाली आणि ते पाहायला मिळतं ते जबरदस्त असा व्ह्यू. हिरवं पांघरून पसरलेलं आणि चक्क नववधूसारखं नटलेलं हे निसर्ग डोळ्यात सामावून घेण्यासारखं आहे. मस्त, छान, सुकून. मित्रांनो, इथून थोडा पुढे आल्यानंतर आपल्याला या इथे शेतीची लागवड पाहायला मिळते आणि खूप सुंदर अशी लागवड इथे आपल्याला पाहायला मिळते. याचा अर्थ कोकणामध्ये भात शेती लावणी झालेली आहे. आणि या साईडला जर बघायला गेलात ना तर वॉटरफॉलचा येणारा पाणी त्याच्यामुळं जो नदीला खलखलाटपणा येतोय ना, आवाज कानावर सुमधुर, खूप सुंदर असा हा इथे वाटतोय. आणि त्याचबरोबर वातावरणामध्ये नमी आहे, त्यामुळं गरमी खूप होते, प्रचंड. भात शेती सोडून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला ही मळलेली पायवाट वॉटरफॉल पर्यंत नेऊन सोडते. मित्रांनो, थोडं पुढे चालत गेल्यावर ना आपल्याला ही अशी मळलेली पायवाट पाहायला मिळते. आणि या पायवाटे थ्रूच आपल्याला त्या वॉटरफॉलकडे जायचं आहे. वॉटरफॉल आपल्याला पूर्ण ट्रेकिंगमध्ये पूर्ण वॉटरफॉल आपल्याला डोळ्यासमोरच राहतो. त्यामुळे रोड वगैरे विसरायची किंवा रोड दुसरीकडे भटकण्याची काही अशी शक्यता वगैरे नाही आहे. म्हणजे इझी ट्रेक आहे. अर्थात खूप कमी लोक येतात या वॉटरफॉलला, पण आम्ही खूप 2 ते 3 वर्षापूर्वी येऊन गेलेलो होतो या साईडला. त्यामुळे मला माहिती होतं हा वॉटरफॉल आहे म्हणून. त्यामुळे हा ट्रेक करायचा किंवा हा वॉटरफॉल करायचा आम्ही विचार केला आणि हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ एन्जॉय करा लास्टपर्यंत.
मित्रांनो, अवघ्या 10 ते 15 मिनिटाची ट्रेक आहे, पण या ट्रेकनी अक्षरशः घाम पाहू शकता, माझ्या पूर्ण चेहरा घामाने भरलेला आहे. थोडं थोडं ऊन आहे आणि ह्युमिडिटी आहे. आता वातावरणामध्ये पाऊस पडलेला नाही अजिबात, त्यामुळं खूप गरम होतोय अक्षरशः. म्हणजे आगीचे झळके लागल्यासारखे आपल्याला वाटतंय. बेकार एकदम. सरसगड केला आपण, त्यानंतर विसापूर देखील केला, पण इतकी दमछाक नाही कधी झाली. या प्लेन रोडला आपली इतकी दमछाक होते, खूप ऊन लागतोय. तिथून जाताना विविध प्रकारचे वृक्ष आपल्याला नजरेस पडतात. त्याचपैकी निगडीची फुलं, घाणेरीची मल्टी कलरची फुलं, तसेच जागजागी असलेली केळीची झाडे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या कलरची फुलपाखरे, सुरवंट, घोंगा अशी विविध प्रजाती नजरेस पडते. मित्रांनो, तुम्हाला हे माहीत आहे का, ही जी आता ही फुलं आहेत ही दिसायला खूप छान दिसतात. छोटी छोटी फुलं, म्हणजे पिंक आणि असे पिवळसर कलरचे असतात किंवा व्हाईट शेड पण असते यामध्ये. पण याचं माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो. याची ही बी येते, पाहू शकता. ही बी आहे ना, काळी काळी होते नंतर, आणि ही खाल्ली ना तर खूप गोड लागते. तुम्ही जर म्हणजे तुम्हाला माहिती असेल ना, मला ह्या आता वनस्पतीचं नाव माहीत नाही आहे, पण तुम्हाला जर माहिती असेल ना तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा याला काय बोलतात ते. कारण हे खायचो आम्ही पहिले लहानपणी. मला नक्की कमेंटमध्ये सांगा या वनस्पतीचं नाव. एक 10 मिनिटाच्या ट्रेकिंग नंतर आपण फायनली पोहोचतो या वॉटरफॉल कडे. काय सुपर वॉटरफॉल वाटतंय, पाहू शकता. जबरदस्त व्ह्यू आहे. आता आपण तिथे नंतर खाली उतरूया आणि तिथून तुम्हाला दाखवतो व्ह्यू. त्यानंतर आपण वरती तिकडे जाण्याचा प्रयत्न करूया. आता आम्ही इथून खालून तर वॉटरफॉल खूप सुरेख दिसतोय, पण आम्ही वरती जाण्याचा प्रयत्न करतोय आणि आम्ही वरून ड्रोन उडवण्याचा प्रयत्न करू. आणि वरती जाण्यासाठी इथून रोड आहे, खूप स्टीप रोड आहे. म्हणजे मी जातोय, पण तुम्ही इथे जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण खूप स्टीप असा हा रस्ता आहे, पाहू शकता. पूर्ण वरपर्यंत जायचं आपल्याला. चला, अनुभव हा थरारक अनुभव. दगड खूप अशी उंच आणि काय सपोर्टला पण असं काय नाही, त्यामुळं आता पाऊस नाही, दगड फुटलेली आहे, त्यामुळं इथून आपल्याला करता येईल. अरे बापरे, म्हणजे पाऊस पडत असेल तर तुम्ही इथे येऊ नका शक्यतो. इकडे वरती वॉटरफॉलच्या वरती येऊ नका.
शूट घ्यायला लागेल. एक नंबर. वॉटरफॉलचा जो खालचा कुंड असतो त्याचा जबरदस्त असा व्ह्यू आपल्याला इथून पाहायला मिळतो. मित्रांनो, फायनली वरती आल्याचा काहीतरी सार्थक झालं. जबरदस्त असा व्ह्यू आहे इथे आणि इथे खूप मोठा असा कुंड देखील आहे पोहण्यासाठी. आणि त्या साईडून एक वॉटरफॉल येतो आणि या साईडून एक वॉटरफॉल येतो. दोन्ही वॉटरफॉल खूप सुंदर आहेत, सुरेख आहेत. पाणी पाहताय तुम्ही, जबरदस्त व्ह्यू आहे इथला. आता आम्ही इथे पोहणार आहोत. तुम्ही तोपर्यंत ही व्हिडिओ पहा. एकच नंबर, एक नंबर. मित्रांनो, वरती आल्यानंतर आपल्याला दोन छोटे छोटे वॉटरफॉल पाहायला मिळतात. एक या साईडला आणि दुसरा या साईडला. त्याचप्रमाणे इथे एक कुंड देखील आहे, पण हा कुंड खूप खोल आहे आणि पावसामध्ये इथे अजून जास्त पाणी वाहत असेल, त्यामुळे इथे येताना काळजीपूर्वक या. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की अशा ठिकाणी येताना हलगर्जीपणा करू नका आणि स्वतःला जपा आणि सुखरूप एन्जॉयमेंट करा. कुंडामध्ये जास्त आतमध्ये जाण्याचा प्रयत्न देखील करू नका. हे दोन्ही कुंड खूप खोल आहेत, याची दक्षता देखील घ्या. मित्रांनो, कशी वाटली ही प्लेस? हिडन वॉटरफॉल, तीन वॉटरफॉल आहेत. एक तिकडे आहे, एक इकडे आहे, असे 3 वॉटरफॉल आहेत. तुम्ही जर फॅमिली बरोबर जर इथे येत असाल ना तरी खूप एन्जॉयमेंट कराल. खूप छान अशी प्लेस आहे. फक्त दोघे तिघे येऊ नका, कारण कुंड जे आहे ते खूप खोल आहे आणि इथे जास्त प्रमाणात लोक येत नाही. हिडन प्लेस आहे, त्यामुळं थोडा रिस्की पण होऊ शकतो. पाणी खूप खोल आहे. तुम्ही पाहिलेतच पूर्ण व्हिडिओ. होप्स तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकाच. कशी वाटली व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि अशा नवनवीन प्लेसेस मी घेऊन येत असतो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
तोपर्यंत बाय बाय, भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.